आज आपण या व्हिडिओमध्ये खाद्यतेलाच्या किमतींबाबत आत्ताची एक मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत। तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो। दिवसेंदिवस महागाई प्रचंड प्रमाणात वाढत आहे। या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागत आहे। इंधन, गॅस सोबतच जीवनावश्यक वस्तूंच्या किमती देखील मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत। एकीकडे बाजारात सध्या दिवाळीची लगबग सुरू आहे, परंतु सणासुदीच्या काळात सर्वसामान्य जनतेला महागाईच्या झळा बसत आहेत। कारण घाऊक आणि किरकोळ बाजारात जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत मोठी वाढ होत आहे। ऐन दिवाळीच्या तोंडावर तेल, तूप व इतर वस्तू महागल्यामुळे सर्वसामान्यांच्या तोंडचे पाणी पळाले आहे। दिवाळी जवळ आली असल्याने आठवडाभर आधीच फराळाचे पदार्थ तयार करण्याकडे गृहिणींचा कल असतो। यातच खाद्यतेलाच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे। यामागील मुख्य कारण म्हणजे अलीकडेच मागील महिन्यात केंद्र सरकारने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खाद्यतेल आयात शुल्कात 20% वाढ केली। यासोबतच सोयाबीन तेल आणि रिफाइंड सूर्यफूल आयात शुल्क 13.75% वरून 35.75% पर्यंत वाढवण्यात आले आहे। त्यामुळे खाद्यतेलाच्या किमती वाढल्या आहेत। सर्वाधिक वापरले जाणारे सोयाबीन तेलाचे भाव लिटर मागे 30 ते 32 रुपयांनी वाढल्याने सामान्य जनतेच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे। दिवाळी आणि विविध प्रकारचे फराळाचे पदार्थ हे समीकरण आहे। मात्र यावर्षी फराळाचे पदार्थ करण्यासाठी लागणाऱ्या बहुतांश वस्तूच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे। वनस्पती तेल 122 वरून 130 रुपये लिटर, तर शेंगदाणा तेल 200 रुपये लिटर। सोयाबीन तेलाच्या किमतीत किलो मागे जवळपास 30 ते 32 रुपयांची वाढ झाली आहे, तर मोहरीचे तेल 160 रुपये प्रति लिटर मिळत आहे। हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार। खूप खूप धन्यवाद। जय महाराष्ट्र।